कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। दापोली शहरामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे। दापोली शहरातील पोस्ट गल्ली परिसरात एका अज्ञात माथे फिरून रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांची तोडफोड केल्याची धक्कादायक घटना घडली। ही घटना रविवारी 2 नोव्हेंबरच्या रात्री उशिरा घडलेली असून यामध्ये 4 दुचाकी आणि 3 ते 4 चारचाकी वाहनांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं। रात्री साधारणतः 1 ते 3 च्या दरम्यानची ही घटना आहे। मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित माथेफिरूंना दारूच्या नशेमध्ये कारच्या काचा फोडल्या आणि सोबतच गाड्यांवर मोठे दगड आणि चिरा मारून हानी केली आहे। या तोडफोडीमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय। मात्र त्याने हे का केले याबाबतचा सविस्तर तपास दापोली पोलीस करत आहेत। गाड्यांवर मोठे दगड आणि चिरा घातल्यानं गाड्यांचं प्रचंड नुकसान केलंय। हा माथेफिरू नेपाळी रहिवासी असून दापोलीमध्ये एका चायनीजच्या दुकानात काम करतो अशी माहिती समोर आली आहे। घटनेची माहिती मिळताच दापोली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली। पोलिसांनी संशयित माथेफिरूला ताब्यात घेतलेलं असून त्याने हे कृत्य नेमकं का केलं याबाबतचा तपास सुरू आहे। घटनास्थळी जाऊन पोलिसांनी पंचनामा केलाय। दरम्यान या घटनेनंतर परिसरातील वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण असून रस्त्यावर गाड्या पार्क करणाऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे। दापोलीत रस्त्यावर ज्या गाड्या पार्किंग करतात त्यांच्या मनात देखील या घटनेमुळे आता भीती निर्माण झाली आहे। सलीम रकांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी। रात्री आता पहिले तुम्ही बघितलं ना तुमच्या साथी दाखवू त्याची अशी पोलीस त्याची अशी रणकी लावतील ना। एवढ्या गाड्यांची वाटोला करून टाकले। पकडलं ना त्याला, पकडली पोलिसांनी। हा पकडलं। चायनावाला आहे। कुठला आहे? चायनीजवाला आहे तो, नेपाली आहे। बा घेऊला त्याची रणकी लावतील। हा त्याची रणकी लावतील। नेपाली आहे तो। न्याय वाटे सुनेची वाटते गाडी कोपऱ्यात